नमस्कार, आशा रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आणि आज आपण बनवणार आहोत शापूची भाजी। तर बघा, इथे मी 2 जुडी शापू घेतलेली आहे आणि ती स्वच्छ निवडून घेतली। तर आपल्याला फक्त पानं न घेता दांड पण घ्यायचे आहेत त्याच्यासोबत। तर बघा, अशी मी भाजी निवडून घेतली। तर हाताने तुम्ही असे पुढचे जे जाडसर दांड आहेत ते काढून घेऊ शकता। जास्त जाड पण नाही घ्यायचे आणि फार कमी पण नाही करायचे। फक्त पानं घेतलं की भाजीला चव लागणार नाही। तर आपल्याला याच्यामध्ये कोवळे कोवळे दांड असे चिरून घ्यायचे बघा ह्या पद्धतीने। तर शेपूची भाजी आपण पटकन आणि चटपटीत अशी डब्याला पण बनवू शकतो, जास्त वेळ नाही लागत आणि खायला पण खूप छान अशी चविष्ट लागते। मुलांना पण आवडते आणि आपण 5 ते 6 मिनिटांमध्ये डब्याला अशी भाजी बनवून देऊ शकतो। तर सगळी भाजी मी या पद्धतीने चिरून घेतली। एक मोठा कांदा कापून घेतलाय, हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरला फिरवून घेतलंय आणि मठाची डाळ इथे मी अर्धा तासापूर्वी भिजायला ठेवलेली आहे। डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे, म्हणजे आपण सुकी भाजी बनवतोय तर ती शिजणार नाही पटकन, त्यासाठी डाळ भिजवून घ्यायची। तर इकडे मी एक मोठा चमचा तेल टाकून घेतलंय, जिरे टाकून घेतलेत आणि हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेतले। तर आता कांदा पण आपण याच्यामध्येच टाकून मिक्स करून घेणार आहे। कांदा छान असा परतून द्यायचा 1-2 मिनिटांसाठी। तर इथे मी चवीनुसार मीठ पण टाकून घेतलंय, लगेच एकत्र करून घेऊया। तर बघा, कांद्याचा कलर चेंज झालाय। एक 2 मिनिटांसाठी आपण कांदा फक्त हलकासा परतवून घेणार आहे। तर आता आपण जी डाळ भिजत ठेवली होती ती डाळ पण याच्यामध्ये टाकून घेतली। तर आता छान असं हे आपलं डाळ आणि कांदा परतलेला आहे। तर आपण याच्यामध्ये शापूची भाजी टाकून घेऊया आणि भाजी स्वच्छ निवडून स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण की आता पावसाळ्या दिवसामध्ये भाजीला जास्त माती असते, त्याच्यामुळे 3-4 पाण्याने भाजी चांगली धुवून घ्यायची आहे। तर आता भाजी आपण एकत्र करून घेऊया सगळी। अशा पद्धतीने जर भाजी बनवली तर सगळ्यांनाच आवडेल आणि मुलं पण आवडीने डब्याला घेऊन जातील। तर एकत्र करून झालंय। आता कमी गॅसवरती आपण 4 ते 5 मिनिटांसाठी भाजी छान अशी शिजवून घेणार आहे। आपल्याला याच्यामध्ये पाणी काही टाकायचं नाहीये, तर वाफेवरतीच आणि याला अंगचं थोडंसं पाणी उतरेल त्याच्यामध्येच भाजी शिजणार आहे। आणि बघा, आपली भाजी शिजलेली आहे, जास्त वेळ पण नाही लागला। तर खूप छान अशी भाजी तयार झालेली आहे। तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा। व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आशा रेसिपी चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील। आणि कमेंटमध्ये सांगा भाजी कोणाकोणाला आवडते शापूची ती। तर व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद।